आतापर्यंत 1500 रुपये सरकारकडून घेणाऱ्या लाडक्या बहिणी पाहिल्या होत्या, पण आम्हाला फुकट वीज देणारा हा लाडका भाऊ पहिलाच पाहिला. जेव्हा PM सूर्यघर स्कीम लॉन्च झाली तेव्हा 10 किलोवॉट पर्यंतच्या प्रोजेक्टसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, आय एम नॉट टॉकिंग अबाउट स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून रूफटॉप सोलर फॉर होम हा एक कन्झ्युमर राईट म्हणून देण्यात आलेला आहे. वा, सोलर लावतो ना तेव्हा 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, आपल्या घरावर रूफटॉपची स्पेस किती आहे, शॅडो फ्री स्पेस किती आहे. दुसरं, आपलं महिन्याचं कन्झम्पशन किती आहे. आणि तिसरं म्हणजे तुमच्या वीज बिलामध्ये किती बचत होणार आहे किंवा तुम्ही आज किती पे करताय. आतापर्यंत 1500 रुपये सरकारकडून घेणाऱ्या लाडक्या बहिणी पाहिल्या होत्या, पण आम्हाला फुकट वीज देणारा हा लाडका भाऊ पहिलाच पाहिला. क्या बात आहे सर. सौर ऊर्जा हे नव्या जगाचं तेल आहे हे तर आता उघड झालेलं आहे. आजपर्यंत आपण क्लायमेट चेंज बद्दल बोलत होतो, पण ती परिस्थिती केव्हाच गेली आणि आता आपण अशा एका उंबरठ्यावर आहोत की ज्याला क्लायमेट केऑस किंवा क्लायमेटची अनागोंदी म्हणू अशा स्टेजपर्यंत आपण गेलेलो आहोत. आज आपण सोलारवर काय करतोय, जे शेवटचं आव्हान आहे ते इतकं महत्त्वाचं आहे की आज आपण सौर ऊर्जेबद्दल काय करतोय याबद्दल आपण जागरूक झालो नाही तर कदाचित उद्या ही समस्या आपल्या हाताबाहेर गेलेली असेल, इतक्या भीषण परिस्थितीवर आपण जाऊन पोहोचलोय. उदाहरण देतो, एक्झॅगरेट करत नाहीये. जगातल्या 5 मोठ्या समस्या कोणत्या मला सांगा. पहिली समस्या पाण्याची आहे. नद्या प्रदूषित होत आहेत. जर पाणी आपल्याला पाहिजे असेल तर ते समुद्रातून घ्यायला लागेल. 70% भूभाग समुद्राचा आहे. त्याचं डिसॅलिनेशन जर करायचं असेल तर त्याकरता काय लागणार आहे? वीज. तुम्हाला अन्न हवं, त्या अन्नाच्या निर्मितीकरता काय लागणार आहे? अगदी खताच्या निर्मितीपासून ते बियाणाच्या निर्मितीपर्यंत सर्वत्र कुठल्याही प्रोसेसमध्ये तुम्हाला वीज लागणार आहे. जे कपडे आपण सगळे घालतो त्या कपड्याच्या निर्मितीसुद्धा आपल्याला विजेनं हात दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आपलं जे दळणवळण आहे, आपण या कार्यक्रमाला आलात त्याच्याकरता जे ट्रान्सपोर्ट वापरलं तिथे सुद्धा तुम्हाला वीज लागलेली आहे. अगदी डिझेलचं वाहन, पेट्रोलचं वाहन जरी वापरलं तरी त्याच्या निर्मितीकरता वीज वापरली गेलेली आहे. जर या जगाच्या सगळ्या समस्यांच्या मुळाशी जर काही असेल तर ती वीज आहे. आणि ही जर वीज सौर ऊर्जेतून निर्माण झाली तर लक्षात घ्या, या सौर ऊर्जेवर आत्ता तरी ट्रम्पला कुठलाही टॅक्स लावता आलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, सरकारलाही त्याच्यावर GST लावता आलेला नाही. त्यामुळे ही संपूर्ण फुकट असलेली अशी वीज तुमच्यापर्यंत येते. त्याचा वापर जर आपण केला नाही तर कदाचित उद्याचा समाज आपल्याला माफ करणार नाही. एवढंच नाही तर सोलर ही एक गोष्ट अशी आहे की ज्याच्यामधून एक गरीब राष्ट्र श्रीमंत राष्ट्रापर्यंत जाऊ शकतं. हे आफ्रिकेतल्या अनेक राष्ट्रांनी आज त्याची सुरुवात केली, त्याच्यावरून आपल्याला दिसतं. आज हे सगळं मी ऐकत होतो आणि तेव्हा मला एकच वाटलं की महत्वाकांक्षा असून नुसती चालत नाही, त्याला प्रत्यक्ष कार्याची जोड द्यावी लागते तर त्याला अर्थ बनतो. म्हणूनच नियोजन, संशोधन आणि त्या संशोधनाच्या अंमलबजावणीकरता स्थानिकीकरण म्हणजे तुमच्या घरामध्ये वीज निर्माण करणं, हे अक्षरशः शिवधनुष्य त्यांनी पेललेलं आहे. अंधारावर प्रहार करणारा निखिल नहार. दॅट्स द ब्युटी ऑफ दिस मॅन. एक पहिला प्रश्न असा येतो की हे सगळं ठीक आहे, सूर्य कधी ना कधीतरी मावळतोच, मग मावळल्यानंतर आम्हाला आमच्या घरात संध्याकाळी टेलिव्हिजनवरच्या मालिका बघण्याकरता जी वीज लागते आणि रात्री AC लागतो, त्याची वीज येणार कुठून? चांगला प्रश्न आहे. सगळ्यात आधी नेट मीटरिंगचा हा कन्सेप्ट थोडक्यात सांगतो.
नेट मीटरिंगमध्ये काय होतं की आपण दुपारी सोलरची प्रोडक्शन सगळ्यात जास्त जाताना बघतो. सकाळी 6 वाजता स्लोली सोलरचं जनरेशन होतं, दुपारी 12 वाजता एकदम पीकला जातं आणि संध्याकाळी जसं सूर्य मावळतो सरांनी म्हटलं तसं सोलरचं प्रोडक्शनसुद्धा कमी होतं. 6 नंतर लेट्स से सनसेट झाला आहे, सोलरचं प्रोडक्शन 0 झालेलं आहे. सोलर सिस्टीम ही ऑन ग्रीड सोलर सिस्टीम म्हणतो आम्ही त्याला. ती आपल्या ग्रीड बरोबर सिंकमध्ये असते. सिंकमध्ये म्हणजे काय की जेव्हा तुमच्याकडे लोड जास्त झाला आणि सोलरची पॉवर थोडी कमी आहे तर ती बाकीची राहिलेली पॉवर तुम्ही डायरेक्टली MSCB मधून घेऊ शकता. थोडक्यात दोन्ही प्रोडक्शन, सोलरचं प्रोडक्शन आणि MSCB मधून तुम्ही किती इम्पोर्ट करताय या दोनही गोष्टींचा तुम्ही एक हिशोब ठेवत असता. एक सिम्पल एक्झाम्पल द्यायचं झालं ना तर आपल्या बँकेमध्ये आपण डेबिट आणि क्रेडिट हे दोन्ही ट्रान्झॅक्शन करतो ना, नेट मीटर म्हणजे तेच आहे. तुम्ही डेबिट आणि क्रेडिट, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ह्या दोन्हीही रिडिंगचा प्रत्येक महिन्याला हिशोब ठेवत असतो. म्हणजे सोलरनी प्रोडक्शन किती केलं, तुम्ही कन्झ्युम किती केलं आणि रिटर्न किती दिलं. असंही होऊ शकतं ना की तुम्ही दुपारी ऑफिसमध्ये गेलात, वीज चालू आहे, ती बनवताय पण घरामध्ये वापरणारं कोणीच नाही आहे, बॅटरीसुद्धा नाही आहे. अशावेळी आज काय होतं आहे, ती जास्त वीज MSCBमध्ये रिटर्न जाते आणि त्याचा एक एक्सपोर्ट रेडिंग म्हणून तुमच्या खात्यामध्ये ती जमा होते आणि ती एक्स्ट्रा प्रोड्यूस झालेली वीज तुम्ही संध्याकाळी AC साठी किंवा लाईट दोघांसाठी किंवा TV बघण्यासाठी कुठेही वापरू शकता. महिन्याच्या शेवटी इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट याचं बॅलन्सिंग होतं आणि तुम्हाला तुमचं बिल तुमच्या हातात येतं. इथेच तर खरी मेख आहे की आम्ही ज्या रेटनी MSCBला ती वीज देऊ त्याच रेटनी MSCB आम्हाला संध्याकाळी सूर्यास्तानंतर वीज देतं का? सर, जेव्हा PM सूर्यघर स्कीम लॉन्च झाली तेव्हा 10 किलोवॉटपर्यंतच्या प्रोजेक्टसाठी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, आय एम नॉट टॉकिंग अबाउट स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंटकडून रूफटॉप सोलर फॉर होम हा एक कन्झ्युमर राईट म्हणून देण्यात आलेला आहे. वा, कन्झ्युमर राईट ह्याला कुणीही डिनाय करू शकत नाही. याच्यामध्ये थोडे चेंजेस होऊ शकतात रिजनल लॉमध्ये, पण प्रिन्सिपली कोणी ह्याला डिनाय करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही एक्स्ट्रा वीज जर प्रोड्यूस केली तर त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1 वर्षापर्यंत बेनिफिट मिळतो. तो कॅरी फॉरवर्ड होत जातो महिने आणि मार्चमध्ये जसे तुमच्या खात्यात थोडेसे वीज बिल आणखीन शिल्लक आहेत, युनिट शिल्लक आहेत, तर एक मामूली दरानं 2.5-3 रुपये 3.5 रुपये त्या दरानं तुम्हाला क्रेडिटसुद्धा येतं. वा वा. आता गंमत अशी की सौर ऊर्जा निर्माण करण्याचे 2 मार्ग आहेत. एक, आमच्या घरावर तुम्ही वीज निर्माण करा, किंवा दुसरं, ज्या ठिकाणी खडकाळ जमीन आहे जिथे काहीही उगवणार नाही आहे अशा ठिकाणी जमिनी स्वस्त असतात, तिकडे एक मोठा प्लॅन टाका आणि त्याचं क्रेडिट आम्हाला द्या. असंही एक मॉडेल असू शकतं. एका जागी असलेला मोठा प्लॅन्ट वर्सेस घराघरावर असलेले असे छोटे प्लॅन्ट, विच इज कॉस्ट इफेक्टिव्ह. सर, तुम्ही जसं म्हटलं पहिला पर्याय फक्त सोलर पॉवर प्लांट लावण्याच्या दृष्टीनं म्हटलं तर कॉस्ट इफेक्टिव्ह होऊ शकतो, पण एका ठिकाणी मोठा प्लांट लावणं त्याच्यामध्ये एकतर गव्हर्नमेंट पॉलिसीज, त्या दृष्टीनं अप्रुव्हल्स, ती एक मोठी प्रोसेस आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रॅक्शनल ओनरशिप देणं असा कायदा आज अस्तित्वात नाही आहे. तो येऊ घातला आहे, कधीतरी येईल. पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ती जी वीज प्रोड्यूस होणार आहे, जी आपल्या घरापासून 30-40-50 किलोमीटरवर कुठेतरी तो पॉवर प्लांट लावलेला आहे, ती प्रोड्यूस होती आहे. डिस्ट्रीब्युशन आणि ट्रान्समिशन लॉस इतके जास्त आहेत आपल्या भारतामध्ये. मी मगाशीच आकडा बघितला, 16-17% डिस्ट्रीब्युशन लॉस आहे आणि आपण आता 21% आसपास D&T दोन्ही डिस्ट्रीब्युशन आणि ट्रान्समिशन लॉसमध्ये कुठेतरी आहोत. तर एवढी वीज तर फुकट वाया जाते ती तिथून इथपर्यंत आणायला. जस्ट विचार करा, ती वीज वाचवता आली तर. मी चोरीची तर गोष्टच करत नाही आहे, दॅट इज ओव्हर अँड अबाउट D&T लॉसेस. तर थोडक्यात आपण आपल्या घरी जर वीज लावली तर हे 20-21% जे लॉसेस होत आहेत ते आपण नक्कीच टाळू शकतो. आणि ह्याचा फायदा इतका जास्त आहे की आपण जिथे कन्झ्युम करतोय तिथेच आपण आपली वीज प्रोड्यूस करतोय, त्यामुळे हे लॉसेस नाही आहेत. वा. आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये येतो, तो म्हणजे सोलारसाठी जे सेल, किंवा ज्याला आपण एक सामान्य माणसाच्या भाषेत सांगायचं झालं तर फिल्म वापरतो, त्याच्या ज्या किमती आहेत त्या आत्ताच्या क्षणाला परवडणाऱ्या नाहीत
अशी परिस्थिती. त्या झपाट्यानं खाली येत आहेत, पण आपलं त्या बाबतीतलं अवलंबित्व आपला मित्रराष्ट्र असलेल्या चीनकडे आहे. काय सांगाल? एक्झॅक्टली राईट ऑब्झर्वेशन सर. चीन किंवा बाकी काही ॲडव्हान्स कंट्रीज जिथे सोलरचं ओव्हरऑल जे इन्फ्रास्ट्रक्चर एस्टॅब्लिश झालेलं आहे, 1000 गिगावॉटपेक्षा जास्त सोलर पॅनल्स आज चीनमध्ये प्रोड्यूस होऊ शकतात. तेवढी कॅपॅसिटी त्यांनी ऑलरेडी प्लॅन करून ठेवलेली आहे. ॲज अ नेशन आम्ही अजूनसुद्धा एका कॅचअप गेममध्ये आहोत. हे जरी वास्तव असलं तरी दुसरीकडे मेक इन इंडिया आणि भारतामध्ये स्वतःची वस्तू स्वतः बनवून स्वतः वापरा ह्या कॉन्सेप्टकडे गव्हर्नमेंटकडनं खूप चांगले इनिशिएटिव्स घेतले गेलेले आहेत. प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्स म्हणा, ते आज ॲप्लिकेबल आहेत. आणि 3-4 वर्ष लागतात एक इंडस्ट्रीला चांगल्या प्रकारे एस्टॅब्लिश होण्यासाठी. त्यासाठी जे आवश्यक आहे ते बॅरियर्ससुद्धा टाकलेले आहेत. त्यामुळे चीनमधून इतक्या आसानीनं इंडियामध्ये आता सामान येऊ शकत नाही. त्यामुळे आपल्याला भारतातलंच सामान ह्या सबसिडीवाल्या प्रोजेक्टमध्ये यूज करणं हे पर्यायानं आवश्यक आहे. पण आपण आपल्या डोमेस्टिक इंडस्ट्रीला कुठेतरी पाठिंबा देतोय असं वाटत नाही का तुम्हाला? मी पहिल्यांदा असं पाहतोय की या देशातला कोणीतरी टेक्नोक्रॅट देशाच्या सरकारबद्दल चांगलं बोलतोय. हे अतिशय शुभ लक्षण आहे या देशाचं असं मला वाटतं. सौर ऊर्जेतला आणखीन एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की याच्यात लोकांच्या जाणीवा फार कमी आहेत. आणि दुसरी गोष्ट, सुरुवातीच्या काळात फसवणूक झाल्यामुळे धोका पत्करायला लोक तयार नाही आहेत, कारण ट्रस्ट फॅक्टर खूप कमी आहे. हाऊ डू सॉल्व दिस? सर, सगळ्यात आधी डूज अँड डोंट्स, एक राईट आणि रॉंग सोलर यातला फरक ॲज अ कस्टमर, एक ग्राहक म्हणून आपण कुठलीही वस्तू जेव्हा बाजारामध्ये घेतो तेव्हा एक चोखंदळ ग्राहक काय पॅरामीटर्सवर ते कम्पेअर करत असतो. एक तर ते रिलायबल आहे का, ते ड्युरेबल आहे का, अच्छा कंपनीची हिस्ट्री चांगली आहे ना, टिकेल का, मोठे हेच प्रश्न असतात आपल्या डोक्यामध्ये. ह्याच प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही ट्रान्सपरंटली घेतली तर नक्कीच तुम्ही इथे फसू नाही शकणार. एक सर्वसाधारणपणे या सगळ्या क्षेत्राचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की वारंवार एक शब्द वापरला जातो, समथिंग विच इज कॉल्ड एज अ राईट सोलार. राईट सोलार म्हणजे काय अँड व्हॉट इज रॉंग सोलार? राईट सोलर आणि रॉंग सोलरमध्ये एस्पेशली घरांवर आपण जेव्हा सोलर लावतो तेव्हा जस्ट विचार करा, एक डिस्ट्रीब्युटेड सोलर आहे. त्यामुळे राईट फ्रॉम प्रोडक्शन टिल ते तुमच्या सेंट्रल हबमध्ये येईपर्यंत, तिथून ते तुमच्या शहरापर्यंत येईपर्यंत, त्या शहरापासून तुमच्या घरापर्यंत येईपर्यंत इतकंच नाही, ते डिस्ट्रीब्युटेडरित्या 4, 5, 6, 7 जेवढ्या काही प्लेट्स असतील त्या तुमच्या घरावर लावेपर्यंत, अनलेस अँड अनटिल कुणी त्याचं स्टँडर्डायझेशनकडे लक्ष दिलेलं नाही तर नक्कीच गोची होण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, आपले रस्ते, इंडियन रस्त्यांची कंडिशन सगळ्यांना माहिती आहे, राईट? सोलर पॅनलमध्ये जी फिल्म यूज करतात ती हेअर थिन आहे. लिटरली स्पीड ब्रेकरवरनं किंवा खड्ड्यातनं 4-5 वेळा गेलं तर तुम्हाला कळणारही, नेकेड आईला दिसणारही नाही असा डॅमेज त्या पॅनलमध्ये होऊ शकतो. तो कळणारही नाही आपल्याला. ते जर योग्य रीतीनं सॉल्व्ह केलं तर राईट सोलर याचं उत्तर कुठेतरी मला वाटतं त्याच्यामध्ये दडलेलं आहे. इन्स्टॉलेशन प्रॅक्टिससुद्धा इम्पॉर्टंट आहे सर. SOP जर आपण व्यवस्थित पाळले, कारण हेनरी फोर्डचं एक चांगलं वाक्य मला आठवतं आहे, क्वालिटी इज समथिंग विच यू डू वेन नोबडी इज वॉचिंग. तुम्ही कोणीही न बघताना चांगलं काम केलं त्याला क्वालिटी म्हणतात. आय थिंक ती नियत जर ठेवली जो कोणी ते काम करतोय तर आय थिंक ग्राहकांना फसण्याची शक्यता, संभावना एकदम कमी होऊ शकते असं वाटतं. पत्रकार आहे म्हणून हा प्रश्न माझ्या मनात येतोय, असं कृपा करून मनात आणू नका. परंतु आज सरकार सबसिडी देत आहे म्हणून हे अट्रॅक्टिव्ह वाटतंय. उद्या जर सरकारनं सबसिडी काढून घेतली, ज्याची शक्यता नाकारता येत नाही, तर याचे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट एवढेच आकर्षक असतील? खूप छान प्रश्न विचारला सर. जसं मगाशी मी म्हणालो, कोणत्याही सेक्टरला साधारणतः बूस्ट देण्यासाठी एक कालानुक्रम असतो. सगळ्यात आधी सरकार एखाद्या गोष्टीवर पहिलं महाग असते ती गोष्ट, तेव्हा सूट देते, बरोबर?
थोड्या कालावधीनंतर अच्छा ती स्वस्त व्हायला लागली की त्याच्यावरचे एक्झेम्शन्स काढून घेते, म्हणजे टॅक्स वगैरे असतील त्याच्यावरचं एक्झेम्शन काढायला सुरुवात करते. एक काळ असा येतो की आता अच्छा पॅरिटी इज अचीव्ड, आता टॅक्स लावायला सुरुवात करूयात. त्याच्यानंतर टॅक्स लागतात आणि एक वेळ अशी येते की अच्छा आता टॅक्स वगैरे लागले, पण डोमेस्टिक इंडस्ट्री त्या मॅच्युरिटीपर्यंत आली, म्हणून ते PLI वगैरे सगळं जे मगाशी म्हटलं, प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह, आपल्या मेक इन इंडियाला थोडासा पाठिंबा, 3-4 वर्षानंतर स्वयंभू झालेलो असू, ती फॅक्टरी जी आहे ती चायना एवढ्याच एफिशियन्सीनी काम करणारी असेल आणि त्यामुळे आज जरी ती महाग वाटत असली तरी 4 वर्षांनी ती चायना एवढी स्वस्त होईल असं मला वाटतं. वा. या कार्यक्रमाचं निखिल आय एम शुअर रेकॉर्डिंग जे होईल आणि यूट्यूबवर आणि इतरत्र जाईल सोशल मीडियावर, तेव्हा ते या देशातले अनेक पॉलिसी मेकर्स 100% पाहत असतात. कारण तसे फीडबॅक आत्तापर्यंतच्या रेकॉर्डिंगमधनं आलेत, म्हणून हा प्रश्न विचारतोय. जरी आत्ता सरकारचं कौतुक करत असलात आणि टॅक्स कमी होण्याची नजीकच्या काळात शक्यता नाही असं सांगत असलात, तरी देखील अजून या क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने काय करावं असं आपल्याला वाटतं? सर आय थिंक वी हॅव सीन दॅट फेज 2021-22 पासून 2025 पर्यंतची आम्ही एक फेज पाहिलेली आहे. ती मगाशी 40-45 सह्यांचं जे उदाहरण दिलं त्याच्यामध्ये फॉर द फर्स्ट टाइम एव्हर आम्ही असं बघितलं की सेंट्रल मिनिस्ट्रीला सुद्धा काहीतरी करण्याची, काहीतरी करून दाखवण्याची धमक आहे. 6-7 वाजता सुद्धा IAS ऑफिसर्स कॉल करू शकतात आणि PMOला आमची मीटिंग आहे, आम्हाला या 3 प्रश्नांची उत्तरं अजून सुद्धा मिळत नाही आहेत, PM सूर्यघर स्कीम लॉन्च करायची आहे, काय ॲज अ इंडस्ट्री व्हेटरन तुम्ही काय सांगू इच्छिता? वी हॅव नेव्हर सीन सच काइंड ऑफ अ कोलॅबरेशन. तुम्ही कौतुक त्यासाठी नाही केलं की खूप चांगलं इंडस्ट्रीसाठी, पण लिटरली वी सॉ दोज इनिशिएटिव्ह हॅपन इन फ्रंट ऑफ अवर आईज. आणि हे जर सगळ्या क्षेत्रात घडलं तर मला वाटतं भारत हा नक्की एक ॲडव्हान्स्ड कंट्री बनायला वेळ लागणार नाही. तुम्ही विचारलं की PM सूर्यघर स्कीममध्ये आणखीन काय चांगलं करता येईल किंवा या क्षेत्रामध्ये ओव्हरऑल गव्हर्नमेंटच्या सपोर्टनी काय चांगलं होईल, मला वाटतं जे थोडे राहिलेल्या त्रुटी आहेत आणखीन त्या दुरुस्त होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे जे सबसिडीला 30-60 दिवस लागतात, जस्ट विचार करा, ती जर आपला सोलर पॉवर प्लांट लागला आणि तिसऱ्या दिवशी आपल्या अकाउंटमध्ये आली तर हे अशक्य नाही आहे. त्या दृष्टीनं आम्ही लिहितोय, सरकारला अपील करतोय. आय बिलीव्ह होईल. सरकारकडून त्यांची सबसिडी 3 दिवसात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली, म्हणून मी तुम्हाला विचारतोय, असा दिवस या देशात येईल का की हे लोक तुमचं ऐकून प्रेरित झाले आणि त्यांनी ॲमेझॉनवर ऑर्डर दिली आणि त्यांच्या घरी सोलार प्लांट आला आणि त्यांनी तो स्वतः फिट करून लावला आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांची सबसिडीच त्यांच्या खात्यात जमा झाली आणि विजेचं बिल 0 यायला लागलं? हा दिवस किती दूर आहे? सर फ्रँकली सांगू का, याच्याबद्दल ऑलरेडी PMO आणि MNRE आणि मिनिस्ट्री ऑफ फायनान्स चर्चा करतायत की भारतामध्ये समजा 100% सोलर त्यांना रेसिडेन्शियल सोलरकडून अपेक्षित आहे. त्यांना पुढच्या 3 वर्षामध्ये 1 करोड घरांवर सोलर लावण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. बाय द वे, एवढी मोठी स्कीम मी तरी माझ्या आयुष्यात नाही बघितली. 78,000 करोड रुपयांची सबसिडी डायरेक्ट कन्झ्युमरसाठी अलोकेट केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आत्ता लास्ट मिनिस्ट्रीच्या मीटिंगमध्ये आम्हाला असं कळलं की याच्यामध्ये 5-7% जर आपण ॲमेझॉन किंवा ऑनलाईन त्या माध्यमातून त्याचं डिस्ट्रीब्युशन करता आलं तर, ऑफकोर्स काही गार्डरेल्स जर आपण त्याच्याकडे लक्ष ठेवलं, एस्पेशली मगाशी जसं म्हटलं की क्वालिटी ॲट द लास्ट माईल, ती जर आपण दुर्लक्षित केली गेली नाही तर आय थिंक ते सुद्धा होऊ शकतं. आज आम्ही असा दिवस बघतोय की लिटरली ॲमेझॉन 1 डे डिलिव्हरीसाठी फेमस आहे. तो पायंडा त्यांनी घातला होता. आम्ही 1 डे सोलर करण्याचा प्रयत्न करतो, काही अंशी आम्ही यशस्वी झालो असं वाटतंय. 70-80% कस्टमर्सच्या घरी आम्ही एका दिवसात सोलर लावण्यात आज यशस्वी झालेलो आहे. सकाळी मटेरियल आणि क्रू हे दोनही एकाच वेळी आपल्या घरी पोचतात आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत इन्स्टॉलेशन करून बाहेर जातात. हे स्वप्न आम्ही बघतोय की 100% घरांवर कधीतरी पॉसिबल होईल. वा, वेळेची मर्यादा आहे. खरं तर प्रश्न तुमच्या मनातले अनेक माझ्याही मनात आहेत. या क्षेत्रात गेली 5 वर्ष मी काम करतोय. आपल्याकडे UPI पेमेंट गेटवे असतं, तसंच एक कन्सेप्ट आहे युनिफाईड एनर्जी इंटरफेस. काय आहे तो कन्सेप्ट? दोस्तो, मिस्टर नंदन निलकेनी, मोठं नाव आहे. आधार कार्ड, त्याबद्दल त्यांनी जे काम केलं आहे, एव्हरीबडी अप्रिशिएट्स अबाउट इट, राईट?
त्यांचा दुसरा प्रोजेक्ट होता UPIचा, युनिफाईड पेमेंट इंटरफेस. आय थिंक डिजिटायझेशन ऑफ पेमेंट याच्यामध्ये भारतानं सगळ्यांना मागं सोडलेलं आहे. त्याच UPIच्या धर्तीवर सेम फ्रेमवर्कवर आधारित ONDCचं जे फ्रेमवर्क आहे त्याच फ्रेमवर्कवर आधारित नंदन निलेकणी सर UI या कॉन्सेप्टवर आता काम करतायत. UI म्हणजे काय? युनिफाईड एनर्जी इंटरफेस. थोडक्यात जसं आपण पैशाचं ट्रान्झॅक्शन करतो ना तसं आपण एनर्जीचं ट्रान्झॅक्शन करू शकतो. इन शॉर्ट, मी एका घरामध्ये राहतोय अपार्टमेंटमध्ये, माझा शेजारी एक नेबर आहे, तो एका बंगल्यात राहतोय, त्याच्याकडे त्याच्या सोलरच्यासाठी एक 5 किलोवॅटचं त्याची स्वतःची गरज आहे, 10 किलोवॅटचं सोलर त्यांनी लावलेलं आहे. ते एक्स्ट्रा 5 किलोवॅटपासून जी वीज निर्माण होणार आहे तो ट्रान्झॅक्शनसाठी एका प्लॅटफॉर्मवर टाकू शकतो, स्वतःचा रेट स्वतः डिफाईन करू शकतो की मला 10 रुपयामध्ये विकायची आहे. ॲज अ कस्टमर मी म्हणेन मला 11 रुपयाला चालेल कारण मी 13-14 रुपये MSEBला देतोय, माझे 2-3 रुपये वाचतील. ते ट्रान्झॅक्शन ऑटोमॅटिकली होईल आणि UEI युनिफाईड एनर्जी इंटरफेस याच्याद्वारे एनर्जी इंटरफेस झालेली असेल, पैसेसुद्धा ट्रान्सफर झालेले असतील, असं फ्युचर बघण्याचा प्रयत्न होतोय. ग्रेट. लिटरली एक स्टॉक एक्सचेंज सारखं. एक निरीक्षण फक्त तुमच्याकरता सांगतो आणि ते म्हणजे परवा पुण्यामध्ये एका मॅट्रिमोनियल साईटच्या कार्यक्रमाला गेलो होतो. तिथे एका मुलीनी आपल्या जो लग्न करणार इच्छित आहे त्याची एक इच्छा व्यक्त केली होती की त्याच्या घरावर सोलर असलं पाहिजे, कारण माझी जीवनशैली पर्यावरण स्नेही आहे. सो दिस चेंज इज डेफिनेटली हॅपनिंग इन अवर सोसायटी. परदेशात मी अशा अनेक कॉलनीज बघितलेल्या आहेत की जिकडे घराच्या भिंती सोलरच्या आहेत, रूफटॉप सोलरचं आहे आणि घराचं कुंपण जे आहे ते देखील सोलार आहे आणि ते घर नुसतं घर नाही तर ऊर्जा केंद्र बनलेलं आहे. भारताला शक्य आहे? कम्युनिटी सोलर असा एक कॉन्सेप्ट भारतात सुद्धा उदयात येईल अशी आम्ही मनापासून आमची पण इच्छा आहे. आपल्या ज्या मुंबई किंवा पुणे किंवा मेट्रो सिटीज आहेत तिथे इंडिव्हिज्युअल्स घरं कमी आहेत, तिथे टॉवर्स जास्त आहेत, राईट, अपार्टमेंटचे टॉवर्स आहेत, कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या बिल्डिंग्स आहेत. तिथे व्हर्च्युअल नेट मीटरिंग, मगाशी जे नेट मीटरिंग म्हणालो तसं व्हर्च्युअल नेट मीटरिंगचा कॉन्सेप्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा उदयास येतोय, पहिल्यांदा येतोय बाय द वे, फर्स्ट इन द नेशन. आता व्हर्च्युअल नेट मीटरिंग आहे काय की आपल्या कॉमन एरियाचं बिल जे आहे सोसायटीच्या ते बिल आणि त्या सोसायटीमध्ये जेवढे सदस्य त्या सोलर प्लांटचा हिस्सा होऊ शकतायत किंवा होऊ इच्छित आहेत त्या सगळ्यांनी मिळून एक मोठा सोलर पॉवर प्लांट आपल्या कॅम्पसमध्ये लावला. थोडासा रूफटॉपवर लावला, थोडा कार पार्किंगवर लावला, सर तुम्ही म्हणाले तसं लेट्से गॅलरीमध्ये लावला. तर त्या सगळ्या सोलरचा एक कंबाईंड बेनिफिट ॲज अ कम्युनिटी सगळ्यांना घेता येऊ शकतो का, त्या दृष्टीनं पॉलिसी फॉर्म होती आहे. आणि त्याच्यामध्ये लेट्से 10 लोक आहेत आणि एक कॉमन लोड आहे 11 लोक आहेत, राईट. कॉमन लोड 50%, बाकी 10 लोकांचा 5% म्हणून 10 × 5 त्यांचं 50%. असं जर कॉन्ट्रीब्युशन त्या कम्युनिटी सोलरमध्ये गेलं ॲज अ इन्व्हेस्टमेंट तर तेवढंच प्रपोर्शनेट बेनिफिट 5% त्या 10 लोकांना आणि 50% त्या कॉमन लोडला. दिस इज अ कॉन्सेप्ट विच इज इव्हॉल्विंग इन इंडिया. ग्रेट. एक शेवटचा प्रश्न जो इथे बसलेल्या भगिनींच्या मनात आहे तो म्हणजे तुम्ही मगाशी सोलार पॅनलवर वाळत घातलेले पापड दाखवलेत म्हणून मी तुम्हाला विचारतोय. तुम्ही उत्तर दिलं नाहीत की आम्ही सोलार लावलं तर पापड वाळत घालायचे कुठे आणि मे महिन्यातली वाळवणं आम्ही कुठे घालायची? राईट. इथे 2 इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट्स आहेत सर, की आपण सोलर लावतो ना तेव्हा 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक, आपल्या घरावर रूफटॉपची स्पेस किती आहे, शॅडो फ्री स्पेस किती आहे. दुसरं, आपलं महिन्याचं कन्झम्पशन किती आहे. आणि तिसरं म्हणजे तुमच्या वीज बिलामध्ये किती बचत होणार आहे किंवा तुम्ही आज किती पे करताय. या 3 गोष्टी सगळ्यात आधी आम्ही चेक करतो आणि त्या दृष्टीनं एक पोर्शन आपल्याला नक्कीच असा मिळतो रूफटॉपमध्ये जिथे आपण नक्की पापड सुकवू शकतो किंवा वाळत घालायला पॉसिबल आहे. आम्ही जो विचार केला किंवा आम्ही जो सोल्युशन ज्याचा विचार केला, आपण ते स्ट्रक्चर थोडंसं रेज करून 5-6 फीट हाईटपर्यंत वर घेऊन गेलं तर डिफ्यूज रेडिएशन तर सगळीकडून येतातच आणि थोडीशी जागा आजूबाजूला नक्कीच आपल्याला मिळू शकते ज्या पापड सुकवू शकतो. प्रेक्षक हो, हा गमतीचा भाग सोडून द्या, परंतु आज जगातला सर्वात मोठा धोका कुठला असेल तर तो म्हणजे माझ्याऐवजी हे दुसरं कोणीतरी करेल
असं मानणं हा सुद्धा आता सर्वात मोठा धोका आहे. हे क्लायमेट क्रायसिसचं आपल्याला मिळालं एक प्रकारे शाप आहे असं मी म्हणेन. कृतिशील कार्यकर्ता कोण की जो फक्त एनर्जी क्रायसिस आलाय असं सांगत नाही, तर तो प्रत्यक्ष कार्य करतो. आणि निखिलच्या कार्याचं हेच महत्त्व आहे की त्यांनी फक्त क्रायसिस आहे असं सांगितलं नाही, तर एक कंपनी उभी केली आणि त्यातून हजारो घरात फुकट प्रकाश दिला. व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट की ही मेक्स यू अवेअर दॅट यू नीड टू डू समथिंग. याचं कारण सरकारने जे करायचं आहे ते सरकारने केलेलं आहे. आणि मोठ्या मोठ्या प्लॅनपेक्षा छोट्या छोट्या घरातल्या ऊर्जा केंद्रातून या देशाच्या विजेची समस्या आपण 100% दूर करू शकतो. त्यामुळे सूर्यकिरणाकडे आपण कसं पाहायचं असतं, तर सूर्यकिरण म्हणजे सकाळी आपण उठायला पाहिजे निद्रेतून, हे नाही तर सूर्यकिरण म्हणजे वेल्थ क्रिएशनची, लक्ष्मी निर्माण करण्याची संधी म्हणून. याचं कारण या देशात 1 तासात जेवढी सूर्यकिरणं पडतात ती सगळी जर आपण कॅप्चर करू शकलो तर 1 वर्ष सगळ्यांना फुकट वीज देता येईल एवढी वीज आपण निर्माण करू शकतो. इतकी संपत्ती सध्या आपण वाया घालवतोय. दुसरी गोष्ट तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी म्हणून गेल्या 10 वर्षात सोलारची कॉस्ट इन्स्टॉलेशनची फिल्मची तब्बल 80% कमी झालेली आहे. आज फक्त आपण 10 लाख घरांवर आहोत. अँड द टार्गेट इज टू रीच 10 crore होम्स, ज्यातलं 1 घर नक्की तुमचं असणार आहे. हे मी तुम्हाला अशा करता सांगतोय की विश्वगुरू बनण्याचा मार्ग हा मोठ्या मोठ्या महामार्गातून आणि मोठ्या मोठ्या उद्योगांच्या उभारणीतून नाही, तो तुमच्या घरातल्या ऊर्जा केंद्रातून आहे. हे सगळं तुम्हाला समजावून सांगणारा हा शौर्यपुत्र निखिल नहार.